काय अजून ता मला 10 तिट्ट वाजे मरे. अरे अब 10 तिट्ट ता वाजय. अरे वाजय टकली घालाणी वाजय. नालाय खुसलो तर 3 महिने झाले मला तास वाजायचं. जरा वरती ये मग ती मन कसं असं आपलं जरा पुढे ये. मती मंडळ आता ह्यो एक फक्त क्लोजअप ठेव. या बेस्ट झालं सर. इतकं बेस्ट झालं. गावलं मा. तिसरा दिवस शूटिंगचा आणि बेवड्याचे मुख्य बघ रे काढतो. अरे रात्रीपासून भूमिकेत चिरलो. रात्रीपासून भूमिकेत काय केल्यान बघ रे. आता काय करता तो करता आगाच करता. एक डायलॉग भारी रे. रात्री निदाखत नसतं. मनीष मैं असो तू काय भियाची करत ना समजला मग. ऍक्शन आम्ही पिक्चर म्हटलं ऍक्शन असं पुढे एका जागेवर राहणार नको. आणि मग मनीष माया सांगू कसलो अभंग म्हटलाय रे. काय येद्याच्या पोरान म्हटलं कोण रे तो बबलू रे. तर. भारी म्हटलं मला तो. आणि कालचे चतुर्थे सगळ्या बारक्या पोरांनी अभंग म्हटले आणि आम्ही आहो सगळ्यांनी म्हटलं सगळ्यांनी आमका मला लाज मेला ती हा. लास्ट. आणि भजनात गेलो तर म्हणतात मग हे, बघलं भिंगारे बघ उसळी खाऊन गेली. विकास हा ना विकास हा. तो त्यांच्याकडे जाता. आता तो जायला असतो ते काही विचार बरं. आणि मग त्यांनी त्याच्याबरोबर जावं. कट इंटरव्ह्यू म्हणून काही फायदा नाही. किती आहे? तू इथं थांबाकच हा नाही रे आमचं. दिसलो मला. पण ओके. प्रेम आवड थांबतो लोक ते पायान तारणा प्रेम आवड झाले. अरे सोडून दिसत. तू थांबलो ते तर काय मला सांग मध्ये काढू मग ह्यो बाकीचे डायलॉग बरोबर येईल. काय ता रोलिंग ऍक्शन. जरा फास्ट फास्ट रे. कट बिगिन कव्हर कर नाहीतर गेली. ह्यांका सांगते मरे हे वाटेन जाय ऍक्शन. काय झालं तरी आज वादळ सगळे मार खाते लोकांना. मी किती टेक ओके काय व्हायता घे ऍक्शन. जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी गजरी ओगी दुमदुमदी पंढरी ओगी दुमदुमदी पंढरी. जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी जय जय विठ्ठल विठ्ठल कट फ्रंट कॅमेरा. सगळी लटो बस रे. माझी ना एक
काम कर फक्त ती 2-2 मिनिटाची कधी घेतलंय ना मध्ये तो चालू कर डायरेक्ट घेऊ अरे हिची आवाज त्याच्याकडे फोटो कळे कुठले सांग आम्ही एका घेतलो ते आंबोली धबधबे ते त्याच्याकडे कुठले का उडेला ना लॅपटॉप ना एक दिवस जा पण चहा पाणी फोटो घेतो सगळे धाडू काय म्हणतो बा? आता काय कोयतो आणि असे ती काढली काय फॅन झालं? लावूया पुढचं असो कोयतो रे ती व्हिडिओ काढली आम्ही हा? फॅन लावूया असो पुढचं ती बघले त्या ह्याच्यावर बसतात ते गाडीच्या आता ह्यात मारतो आता तडे काढूया ह्यात मारतो हे बॅड लाव आता ह्यात तुम्ही हेल्मेट घातलं ना तर तो काय प्रॉब्लेम नाही मोठा त्याचा मारूतो ना रे बस उगारतो तुम्ही हेल्मेट घातला नाही, असं नको आधी मोठा ना मारतो आता नको रे हातोडे डोबो विवा डोबो विवा मास्तर काय कोण मी काय सगळ्यात घेऊन बसतो बाई, कोयतो. पुढे घे काय कळ नका श्री मास्तर कर गाडी चालवताना हेल्मेट घाल ए घाल बघा हेल्मेट घाल ही जरा पुढे घे होय साईटिक रावतोय तो मी किती येईल वाटे चालू राहू ना. आणखी पुढे घे हा, ए काय म्हणा प म्हटले ना प न ध घे ध आमचं म्हणून झाला त्यांनी म्हटलं ना ध किती फट कर खालती का मग आणि मग हे ध कर कळलं? पेटी पाटकडे मारतोय ना मग त्या दिवशी बरोबर फेकून टाकतोय रे मारतोय हा? आता मारतो हो, पेटी पुढे झाली रे पेटी पुढे झाली ती ती पाटकडे घे रे धद म्हणता दोघांचा मारू मा एक हडे त्याच्यात पुढे हडे पुढे का तडे पुढे हडे माझा आधी धड. हे घे हा तुझं आता घे फक्त एका फक्त हो, तुझं मा. फक्त तुझं हे हेल्मेट बघतो हो आणि मग ते फक्त आमच्याकडे कळा आणि पेटीचा सूर लागताना कट म्हणताना तर लक्षात ठेवा नाहीतर काय आता मला एका सुरात लागान राहता पाटकडे मरे आणि एका सुरात पेटीचा सुरच कट जात मग तू लावून धरू लहान धरू मा. ओके येता घ्या राजे रोलिंग ऍक्शन आता मरे ध आम्ही म्हटलो आणि ती आता तो बॉक्स मारतोय हा ओके मार. दोन मारलो दोन्ही मारायला हा, हा. एकच मारले परत घे लागता बहीण मारायचा दोन्ही मारायचं फाट फाट चकलेर मारूच्या घाम्या लावू सामान घेऊया दोन्ही बॉक्स हा योग योग मार ए ती म्हणणार ध ध म्हणा मी माका फिलिंग ओके रोलिंग ऍक्शन फिलिंग येईल ए बस रे फिलिंग जरा मागे होतो या पुढे सगळं नॅचरली लागतं माहिती रगा देवाय रगा असा मार पाहिजे सोसल टारा रगात रगा दाखवतो आदर आदर चालू करा बघ रे एक परत मारू मी उद्या है ना हे फॅक्ट ध पासून सांग माझ्या बरोबर होतलं ना कसलं बोललं रे थांब ना
ते बरोबर खालती करून म्हटलंय ना ते रोकडात चालू केलंय झप करून. बस बघ बरं मग. माझ्यावर मारलंय तसंच मला तोंडावर असं बरोबर हेल्मेट माझ्या घरून मार वर प्लेन काढून मार. त्यांची काय अरे हातात वाजा ह्या. एक आम्ही असं ह्या करूया रे पहिला असं खालती हेल्मेट दिसता ना असं असं हात धरायचं असं हात धरायचं धा म्हणूया सारखं झालं आम्हाला असं झालं असं असे तशी तकलेकच दौरा मग आता टकले दौऱ्यानंतर काय करतो वाटतं ना मला असं जरा सस्पेन्स घेऊ वरसून जरा असो कळलं मग घेऊन ये ना सांग ना जमतला रे जमतला बघ गाचा गुच्चू करू नको डायरेक्ट कंटिन्यू हा असो यो स्मूथ स्मूथ यो चुसून जरा लॉक ह्या कर सेल कर एकदम सेल कर सावळ करून सोडून आणखी सेल कर रे एकदम झाला sell. ना. ना आणखी सेल कर हा हा, आता बघ बघूया आमचो नाश्तो ओके काय धो पासून पुढे जायनाच नाही बरं काय आम्हाला मती मंद असो हा 10 पासून वरतीच बरे जाय ना त्या काय मेनो मती मन कसं रे इतकं प्रेम हा? असं असं खालती काय मेनो मती मन कसं रे रोलिंग ऍक्शन मला 10 पासून वरती आहे मरे ताज आपला धादा पडायचोय तो काय मेलो मती मन कसं काय शिकायचं तू घंटा आता कोण असं बस झालं झालं रे हे आणलं मग इथे ह्या करतो रे का झालं तो सीन झाला हे सीन दाखव तुमचं तिथं काय असलेलं ना असला आमच्या ह्याच्यात झाले नक्की आज वेगळं शर्ट आहे ना त्या पुढचं काय घालतोय मध्ये या मी येला आता घाल आणि मला अरे, कुत्र्या घालू रे पा. काय घालू? हे म्हणत आहे रे. हा? Black and white. Come on! चल येतो. असं सीन तुला सांगतो हे कोणाचं काढलं परत एकदा सुटला कॅमेरा काढ रे कॅमेरा काढतोय त्यातून उसप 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 ह्या मला USP यात घालू का ह्या घालू किती मला ह्यामध्ये मॅचिंग पुष्पा मला दिला अध्यक्ष महाशय पेटी पत्र जे काही क्लोजर आता तर सुरू आहे ना तुम्ही वरच्या सुरूला जायला काय केला वा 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 मारली त्याचा मारली ते मला मारलं ह्या केलं ना चल तुझे बरं लागले चल आता ते अरे बोल नाही बोल पहिली कोणती वा कुठून सोडला कलर दे बघा तो अडे जरा परत एकदा ओके चला काय चालला पुढे घ्या
म्हटलं मरे काल म्हटल्यान बारक्या पोरग्या शी तर आणि आम्ही आहो ह्या चतुर्थीक सुद्धा बघला सगळ्यांनी सगळ्यांनी म्हटलं मरे बघ मोरे कसलो आवाज मस्त मस्त बारीक पोरग्याचो पोरांपोर आता अभंग म्हणाला आणि चतुर्थी काय काल सगळ्यांनी कसले म्हटले अभंग रे या चतुर्थीक मग तर आणि आम्ही आहो आणि मला आमका गेल्या गेल्या उसळी खाऊ भाई जरा इले उसळी खा योग अभंग म्हणाक योग जमना अभंग. लाच काढतात ना रे वरती आवाजच लागणार नाही आला काय करतलं वरचा आवाज गेलो ना की फाटका आवाज काय करतलं काय आवाजच आहे ना पच्या पुढे लाज असा आला मग. लाज मरे बसती फुकटची हो बघ कसला आवाज येतो भारी म्हटलं योदोसो पोर आहे शी. राजा भजन ह्याच्याकडे जावं शिकाय म्हणतं कोणाकडे तो शिकायचा तो राजा शिकयतो मा शिकायचा म्हणता बरो तो आता इल्लो गेलो मला तोंडातलाच काढून जातं मरे अभंग तुमका म्हणा येणार नाही येदे मोठे घोडे झालेत तरी काय करतो आवाज लागला ना काय काय करूया जाऊया जाऊया चलो बघलं करूया रे करूया कट ऍक्शन का ते चालू करून रोलिंग ऍक्शन ह्याच रस्त्याने जातो रे तो विकास हसून जाता मा होय बघूया मरे आता येतो ना त्याका थांबान सारखे काय तर विचारूया हा. आणि मग त्याच्यात बरोबर जाऊया ना पाठसून मग चला हम्म. पण शिकायता मरे तो व्यवस्थित अरे शिकायचं असतं रे आमका काय अजून माहित ना रे हा. तर तो विकास जाता म्हटल्यार त्याका विचारायचा लागला हा हो विचारूया का आणि मग एक अर्ध्या एक तासान मग आम्ही जाऊया जा हा चला रवलो कोई पण येतो येतो रोलिंग ऍक्शन अरे काय तर सांग तरी बरा झाला हे किरकिर ह्याच्या पाठून लावला आम्ही सब मॅट जातो मला होय बरं केलंय ती सुद्धा त्या परीक्षेचं नाटक केलंय तर बरोबर केलंय ती त्या जाऊन दे रे आम्ही कुठेतरी लांब जाऊया होय होय बाहेरच राहा या ह्याचे काय गजाली धडणू आणि ह्याच्या अंगला लावलं तर आमची काय धडगती ना तर आम्ही कुठेतरी लांब जाय बाबा होय होय लांब गेल्यावर बरं खंयतरी ना बाहेर हॉस्टेलात राहाया आणि थंयसरच काय ऍडमिशन बी करूया मरे आणि रोलिंग ऍक्शन अरे 3 महिने झाले 3 महिने अजून 10च करतोय मेल्या ह्या बघ तिट्टो वाजय कर्म झाला माझा टकले रोलिंग ऍक्शन काय रे बाबा या दुःख काढलं रे वाटावलं रोलिंग ऍक्शन पण रे का रोलिंग तरी तो मोबाईल ऍक्शन ओय वागी तुमा तुमाली पंढरी ओय वागी तुमा तुमाली पंढरी ओय वागी तुमा तुमाली पंढरी जय जय विठ्ठल विठ्ठल गजारी जय जय विठ्ठल विठ्ठल गजारी तुम्हा तुम्हारी पंढरी
सांग ना मग कॅमेरा बघ रे आता ह्याचा तुटला का काय तुटला ह्याचं पडलं त्याचं लावलं ह्याचा तुटला खालचा तुटला घटत करून ओके चल रोलिंग हा चला कसे काय असतात मा हो आणि सांगतो तर ऐका सांग बरं. सबस्क्राईब बी करा समजलं मा नवीन नवीन सबस्क्राईब बी करा आणि ती घंटी पिंटी असते असेच आमचे व्हिडिओ शेअर करा आणि बघा कितके जण आणले आज खूप आहोत आमच्याकडे माणूस एवढा स्पॉट बघ आमचा तो चहा पितो सांभाळता ह्यो नवीन माणूस हे बेगे सांभाळणार ह्यो महत्वाचा माणूस आणि यो यो असेच मतीमंद राहा नका बरा शिका तुझ्यासारखे तुम्ही नॉर्मली सबस्क्राईब आणि राजेश मस्त शिकायचा पेटी मारणार मस्त येत ना नाही फक्त अजिबात जरा कॅरेक्टर कॅरेक्टर होता म्हणजे पुरे ना पुरे झालं खूप झालं आणि घंटा होत्या शेअर बिअर करून टाका तर हा सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा कमेंट करा हे बघ चालू हा बाय बॅटरी लो आली बंद झालं अरे निघलो बंद चल चल